हॅलो फ्रेंड्स, विदर्भ किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे नवीन रेसिपी अंडा कचोरी। रेसिपी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला इथे बॉईल केलेली अंडी लागणार आहे। इथे मी 3 बॉईल केलेली अंडी घेतलेली आहे। त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे। तुम्ही किसणीच्या साहाय्याने बारीक करू शकता। मी पण इथे किसणीच्या साहाय्याने बारीक करत आहे। इथे बघताय किती व्यवस्थित बारीक झालेली अंडी, छान किस पडलेला आहे। त्याला आपण एका डिश मध्ये काढून घेऊया। डिश मध्ये काढून घेतल्यानंतर आपण आता कचोरीचा मसाला तयार करून घेऊया। कचोरीचा मसाला तयार करण्यासाठी इथे 3 चमचे ऑइल घ्यायचे आहे। त्यामध्ये थोडे जिरे घालायचे आहे। जिऱ्याला छान होऊ द्यायचे आहे। इथे आपले जिरे झालेले आहे। त्यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा घालूया। त्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। त्यामध्ये थोडा कढीपत्ता घालूया। पुन्हा त्याला परतायचे आहे। थोडा कलर चेंज होऊ द्यायचा आहे कांद्याचा। त्यानंतर तिथे 1 चमचा मिरची पावडर घालूया। अर्धा चमचा हळद आणि आपण बारीक केलेल्या अंड्याचा किस घालूया आणि त्याला छान परतून घ्यायचे। परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ किंवा चवीनुसार घालू शकता। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा काळे मीठ घालूया। आणि थोडी बारीक केलेली कोशिंबीर, त्याला छान परतून घ्यायचे आहे। इथे आपला मसाला तयार झालेला आहे कचोरीचा। त्याला आपण एका डिश मध्ये काढून घेऊया। डिश मध्ये काढून घेऊन त्याला थोडे थंड व्हायला बाजूला ठेवून देऊया। तोपर्यंत आपण इथे आपले गोळे तयार करून घ्या। इथे मी भिजलेला रवा घेतलेला आहे। तुम्ही मैदा पण घेऊ शकता, पण रव्याची पाती छान क्रिस्पी होते। त्यामध्ये रवा भिजवताना त्यामध्ये मी थोडे मीठ आणि 1 चमचा तेल घालून भिजवून ठेवलेले आहे 10 मिनिट। इथे आपण गोळे तयार करून घेऊया। इथे आपले गोळे तयार झालेले आहेत। आपण त्याची पाती करूया। लाटण्याच्या साहाय्याने त्याला छान गोल पाती तयार करून घ्यायची। आता त्यामध्ये आपण तयार केलेला मसाला भरायचा आहे। व्यवस्थित त्याला आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे। मसाल्याला घातल्यानंतर इथे आपण कचोरीत मसाला भरल्यानंतर त्यानंतर थोडे लाटण्याने थोडे लाटून घ्यायचे, जास्त नाही, थोडे लाटल्यानंतर ती तळताना छान फुलून येतात कचोरी। अशा प्रकारे आपण इथे सगळ्या कचोऱ्या आपल्या भरून झालेल्या आहे।
आता आपण याला तळून घेऊया. इथे गरम करायला तेल ठेवले ते 10 मिनिटं आधी. तेलाला जास्त पावर नको, मीडियम पावरवर ठेवायचे आहे. ते आपल्या छान कचोऱ्या फुललेल्या आहे. कचोरीचा कलर चेंज झाल्यानंतर आपण त्याला काढून घेऊया. ते आपल्या कचोऱ्या आपण काढून घेऊया. इथे आपल्या कचोऱ्या झाल्या. आता आपण एका डिश मध्ये काढून घेऊया कचोऱ्या. कचोऱ्या खूप टेस्टी लागते आणि काहीतरी नवीन प्रकार, खूपच टेस्टी. तुम्ही पण करून बघा.